मित्रांनो, सबस्क्राईब करा एमपीएससी माझा यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट मिळवण्याकरिता बेल आयकन दाबायला विसरू नका. हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू एमपीएससी माझा. आज आपण बघतोय समाजसुधारक भाग 3 आणि यामध्ये आपण बघणार आहोत डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. या लेक्चरमध्ये आपण काय काय बघणार आहोत, तर त्यांचा जीवन प्रवास, त्यांचं शिक्षण, नोकरी, त्यांनी केलेले सत्याग्रह, गोलमेज परिषदा व पुणे करार, सभा व परिषदा ज्या त्यांनी आयोजित केलेल्या होत्या, त्यानंतर त्यांनी जी वृत्तपत्र सुरू केली होती ती आपण इथं बघणार आहोत, त्यानंतर त्यांची इतर कार्य जे आहेत ती आपण इथं बघणार आहोत, त्यानंतर त्यांचं संस्थात्मक योगदान काय होतं ते आपण बघणार आहोत, त्यानंतर त्यांचं लेखन बघणार आहोत, त्यानंतर बौद्ध धर्माचा जो स्वीकार केला त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत, आणि केंद्र सरकार त्यांच्या संबंधित 5 स्थळांचा पंचतीर्थ म्हणून विकास करणार आहे ती स्थळं आपण इथं बघणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, बऱ्याच मित्रांच्या तक्रारी आहेत की आपले व्हिडिओज जे आहेत त्यांना मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे की प्रत्येकाने किमान एका जणाशी तरी हा व्हिडिओ काय करा, शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत हे व्हिडिओज काय होतील, पोहोचतील. ठीक आहे, सुरुवात करूयात. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, जन्म 14 एप्रिल 1891, मऊ जे ठिकाण कुठे आहे, सध्या मध्य प्रदेशमध्ये आहे, आणि हा दिवस राष्ट्रीय बंधुत्व व समरसता दिन म्हणून साजरा केला जातो आणि याची सुरुवात 2005 झाली आहे. मित्रांनो, समरसताचा अर्थ होतो हार्मोनी. ठीक आहे, हार्मोनी म्हणजे एकोपा, आणि याचा विस्तृत जर अर्थ घ्यायचा झाला तर याचा अर्थ होतो की पारंपरिक भेदभाव विसरून समाज एकत्र होणे म्हणजे काय, तर हार्मोनी किंवा समरसता. ठीक आहे, त्यानंतर त्यांचा मृत्यू जो झाला आहे यालाच महापरिनिर्वाण असं म्हणतात, तर तो झाला आहे 6 डिसेंबर 1956, आणि हा दिल्ली येथे झाला आहे, हे गोष्ट लक्षात घ्या, आणि तो झाला आहे वयाच्या 65व्या वर्षी. 7 डिसेंबर 1956 दादर चौपाटी जी आहे जी मुंबईला आहे तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले होते, आणि या समाधीस्थळाला नाव कोणतं दिलं आहे, तर ते आहे चैत्यभूमी. त्यांचं मूळ गाव होतं आंबावडे आणि हे आहे जिल्हा रत्नागिरी येथे. वडील सैन्यामध्ये सुभेदार होते, त्यांचं नाव होतं रामजी मालोजी सकपाळ, आणि आंबेडकरांचे जे आजोबा आहेत म्हणजे मालोजी जे आहेत हे लष्करात शिपाई या पदावर होते. त्यांची माता होती भीमाबाई, सुभेदार धर्माजी मुरबाडकर यांच्या त्या कन्या होत्या, आणि यांचा विवाह झाला होता 1865 सुभेदार रामजी सकपाळ यांच्यासोबत. ठीक आहे, डॉक्टर आंबेडकर हे या दाम्पत्याचे 14वे व शेवटचे अपत्य होते. यांचं मूळ आडनाव होतं सकपाळ, मात्र गावावरून यांना आंबावडेकर असं म्हणायचे. तर साताऱ्यात शाळेत शिक्षण घेत असताना त्यांचे एक शिक्षक होते ज्यांचं नाव होतं कृष्णाजी केशव आंबेडकर, यांनी त्यांचं आडनाव काय केलं, आंबेडकर असं केलं. ठीक आहे, आता आंबेडकर गुरु कोणाकोणाला मानायचे, तर भगवान बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना आंबेडकर हे आपले गुरु मानायचे. त्यांना मिळालेले सन्मान बघूयात. भारतीय घटनेचे शिल्पकार, भारतरत्न, 1990 हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान त्यांना मिळालेला आहे. त्यानंतर क्रांतीसूर्य, परिवर्तनाचे अग्रदूत इत्यादी सन्मान जे आहे हे त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर त्यांना प्रेमानं बाबासाहेब असं म्हटलं जातं, तर ते काय म्हटलं जातं, तर संपूर्ण मानवजातीला सामाजिक न्याय मिळायला पाहिजे या भूमिकेचे ते कोण होते, समर्थक होते आणि करते होते, त्यामुळे जनता व कार्यकर्त्यांकडून त्यांना बाबासाहेब असं म्हटलं जायचं, आणि 1927 हे प्रचलित आहे. ठीक आहे, 14 एप्रिल 2015 ते 14 एप्रिल 2016 हे 125वी जयंती वर्ष महाराष्ट्र सरकारतर्फे सामाजिक समता व सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले गेले. तसेच केंद्र सरकारतर्फे त्यांचे 100वे जे जयंती वर्ष होते ते सामाजिक न्याय वर्ष म्हणून साजरे केले आहे. त्यांचा पहिला विवाह झाला होता 1906 रमाबाई यांच्याशी. रमाबाई यांनाच रमामाई किंवा रमू, रमू हे डॉक्टर आंबेडकर त्यांना म्हणायचे, तर त्या डॉक्टर आंबेडकरांना साहेब या नावाने हाक मारायच्या. पहिल्या विवाहामध्ये डॉक्टर आंबेडकरांचे वय होते 14 वर्ष, तर रमाबाई होत्या 9 वर्षाच्या. त्यांचा जन्म झाला आहे 7 फेब्रुवारी 1898 वनंदगाव दाभोळ येथे त्यांचा जन्म झाला होता. त्यांचं निधन झालं आहे 27 मे 1935 वयाच्या अवघ्या 37व्या वर्षी मुंबई येथे झाले आहे. त्यांचे वडील होते भिको धोत्रे किंवा हिंदीमध्ये याला धुत्रे असं म्हणतात, माता होत्या रुक्मिणी,
थॉट ऑन पाकिस्तान हे 1940 मध्ये बाबासाहेबांनी पुस्तक लिहिलं आणि हे पुस्तक त्यांनी रमाबाईंना समर्पित केलेलं आहे. ठीक आहे, त्यांना 5 अपत्ये झाली. यामध्ये यशवंतराव जे होते जे सर्वात मोठे होते ते एकमेव जे आहे हे जिवंत वंशज होते. त्यांची 4 जी अपत्ये आहेत, गंगाधर, रमेश, इंदू ही मुलगी व राजरत्न हा सर्वात लहान मुलगा यांचे निधन झालेले आहे. ठीक आहे, त्यानंतर त्यांचा दुसरा विवाह झाला आहे 15 एप्रिल 1948 रोजी आणि त्यांच्या पत्नी होत्या डॉक्टर सविता किंवा शारदा कबीर यांना माईसाहेब असं म्हटलं जातं. या पुणे येथील सारस्वत ब्राह्मण या समाजाच्या होत्या. वडील कृष्णराव यांना 5 मुली व 3 मुलगे म्हणजे एकूण 8 अपत्य. या 8 अपत्यापैकी 6 भावंडांचा जो विवाह आहे हा आंतरजातीय झालेला आहे. ठीक आहे, इतके पुरोगामी विचाराचे ते घराणे होते. मुंबईच्या ग्रँड मेडिकल कॉलेजमधून MBBS ही पदवी माईसाहेब यांनी मिळवली होती आणि हा दुसरा विवाह नोंदणी पद्धतीने झालेला होता. माईसाहेब यांच्यातर्फे भाऊ वसंत कबीर आणि कमलाकांत चित्रे यांनी तर डॉक्टर आंबेडकरांच्या वतीने नागपूरचे रावसाहेब मेश्राम यांच्यासह आणखी एका व्यक्तीने सही केलेली होती. डॉक्टर आंबेडकरांना मरणोत्तर जो भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात आला ते राष्ट्रपती होते रामास्वामी व्यंकटरमण आणि भारताचे 8वे राष्ट्रपती होते. यांचा कार्यकाळ होता 1987 ते 1992 आणि हा पुरस्कार कोणी स्वीकारला आहे तर हा माईसाहेबांनी पुरस्कार स्वीकारलेला आहे. 29 मे 2003 रोजी वयाच्या 94व्या वर्षी त्यांचे निधन झाले. मुंबईचं जे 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 हॉस्पिटल आहे इथे त्यांचं निधन झालं होतं. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या प्रस्तावनेत 8 वर्ष अतिरिक्त जगण्याचे श्रेय बाबासाहेबांनी कोणाला दिले होते तर ते माईसाहेबांना दिले होते. ठीक आहे, आता बघूयात बाबासाहेबांचा राजकीय घटनाक्रम. घटना समितीवर बंगाल प्रांतातून मुस्लिम लीगद्वारे निर्वाचन करण्यात आलेले होते. ठीक आहे, घटना समिती ही निर्वाचित होती, थेट निवडणूक होती का तर नाही. ठीक आहे, त्यानंतर व्हाईसराय कार्यकारी परिषदेत लिने लिथोगो व वेवेल यांच्या कार्यकाळात कामगार प्रतिनिधी म्हणून आंबेडकरांची निवड झाली होती. त्यानंतर मसुदा समितीचे अध्यक्ष होते 29 ऑगस्ट 1947 ते 24 जानेवारी 1950 पर्यंत त्यांनी हे पद सांभाळलेलं आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, 29 ऑगस्टला मसुदा समितीची स्थापना करण्यात आली आणि 30 ऑगस्टला जी पहिली बैठक झाली त्या दिवशी आंबेडकरांची अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. ठीक आहे, भारताचे पहिले कामगार मंत्री म्हणून 15 ऑगस्ट 1947 ते 27 सप्टेंबर 1951 पर्यंत त्यांनी काम केलं आहे. 1952 मध्ये पहिली लोकसभेची जी निवडणूक होती त्यांनी उत्तर मुंबई येथून लढली, मात्र नारायण कजरोलकर हे जे काँग्रेसचे होते त्यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर मार्च 1952 मध्ये राज्यसभेत त्यांची नियुक्ती करण्यात आली, तर निधनापर्यंत ते संसदेचं वरिष्ठ सभागृह म्हणजेच राज्यसभा येथे सदस्य होते. त्यानंतर 1954 मध्ये भंडाऱ्यातील लोकसभेच्या रिक्त जागेसाठी निवडणूक लढवली, मात्र तेथेही ते पराभूत झाले होते. ठीक आहे, आता बघूयात डॉक्टर आंबेडकर यांचं शिक्षण. त्यांचं शिक्षण झालं आहे MA MSc PhD LLD DSc DLit आणि बॅरिस्टर ॲट लॉ. ठीक आहे, 7 नोव्हेंबर 1900 रोजी शाळेत प्रवेश केला. हा दिवस महाराष्ट्र सरकारतर्फे विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. शाळेत बसण्यासाठी घरून पोते घेऊन जावे लागे, तर पाणी प्यावायचे असल्यास चपराशी देईल तरच पाणी प्यावे लागे. ठीक आहे, त्याच्यामुळे ते काय म्हणतात, नो पिऊन नो वॉटर. BBC ला जेव्हा एकदा त्यांनी मुलाखत दिली त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं होतं, नो पिऊन नो वॉटर. ठीक आहे, त्यांना अनेक युरोपीय भाषा यांचं ज्ञान होतं. संस्कृत सोबतच काही भारतीय भाषा त्यांना अवगत होत्या. त्यांनी पाली भाषेचा एक शब्दकोशही लिहिलेला होता. ठीक आहे, असा जर प्रश्न आला की त्यांनी शब्दकोश कोणत्या भाषेत लिहिलेला आहे तर तो आहे पाली या भाषेमध्ये. ठीक आहे, त्यांना कोलंबिया युनिव्हर्सिटीद्वारे ज्ञानाचे चिन्ह सिम्बल ऑफ नॉलेज हे शीर्षक देण्यात आलेलं आहे आणि असे ते एकमेव भारतीय आहेत. ठीक आहे, त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं सातारा येथे. त्यानंतर 10वी 1907 एलिफिन्स्टन हायस्कूल हे मुंबई येथे आहे. त्यानंतर 11वी व 12वी याला त्यावेळी इंटरमिडिएट म्हणायचे, तर हे 1909 मध्ये एलिफिन्स्टनचे कॉलेज आहे इथेच झालं. एलिफिन्स्टन शाळा व एलिफिन्स्टन कॉलेज इथे शिक्षण घेणारे ते प्रथम अस्पृश्य विद्यार्थी होते.
त्यानंतर त्यांनी बी ए 1913 मधून एलिफेस्टन कॉलेज इथूनच केलेलं आहे आणि त्यांचे विषय होते अर्थशास्त्र व राज्यशास्त्र. त्यानंतर बडोद्याचे जे सयाजीराव गायकवाड होते त्यांनी त्यांना कोलंबिया विद्यापीठात जे न्यूयॉर्क येथे आहे शिक्षण घेण्यासाठी 3 वर्षाची शिष्यवृत्ती मंजूर केली आणि त्या शिष्यवृत्तीच्या आधारे 22व्या वर्षी 1913 मध्ये डॉक्टर आंबेडकर हे कोलंबिया विद्यापीठ म्हणजेच अमेरिकेला शिक्षणासाठी गेले. त्यानंतर तिथून त्यांनी एम ए केलं 1915 मध्ये आणि त्यांचा पहिला प्रबंध होता अँशियंट इंडियन कॉमर्स म्हणजे प्राचीन भारतातील व्यापार आणि हा सादर केला 1915 मध्ये. त्यांनी एम ए हे मुख्यतः अर्थशास्त्रात केलं, मात्र त्यांचे सप्लिमेंटरी जे सब्जेक्ट होते ते होते समाजशास्त्र, इतिहास, तत्वज्ञान आणि मानववंशशास्त्र म्हणजे अँथ्रोपोलॉजी व राज्यशास्त्र. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी 1916 मध्ये दुसरा प्रबंध सादर केला, तो होता कास्ट इन इंडिया देअर मेकॅनिझम जेनेसिस आणि डेव्हलपमेंट म्हणजेच भारतातील जात, त्यांची यंत्रणा, उत्पत्ती आणि विकास. त्यानंतर त्यांनी पी एच डीसाठी तिसरा प्रबंध सादर केला आणि तो केला 1917 मध्ये आणि विषय होता भारतीय राष्ट्रीय नफ्याचा वाटा एक ऐतिहासिक पृथकरणात्मक परिशीलन म्हणजेच नॅशनल डिव्हिडंड ऑफ इंडिया हिस्टोरिकल अँड ॲनालिटिकल स्टडी. यासाठी त्यांना 1927 मध्ये पी एच डी देण्यात आली होती. ठीक आहे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, परदेशात अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदवी मिळवणारे ते पहिले भारतीय आहेत, तसेच अर्थशास्त्रात प्रथम पी एच डी आणि दक्षिण आशियात पहिले डबल डॉक्टरेट धारक आहेत. ठीक आहे. दक्षिण आशिया म्हणजे काय, तर याच्यामध्ये 8 देश येतात, अफगाणिस्तान, पाकिस्तान, भारत, नेपाळ, भूतान, श्रीलंका, मालदीव आणि बांगलादेश. ठीक आहे. त्यानंतर त्यांचं शिक्षण लंडन विद्यापीठामध्ये झालं. ठीक आहे. बडोद्याचे सयाजीराव गायकवाड व राजर्षी शाहू महाराज जे आहेत यांनी त्यांना यासाठी मदत केली होती. 1921 MSc ला थेट प्रवेश मिळवणारे ते भारतातील पहिले व्यक्ती आहेत. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे त्यांनी प्रवेश मिळवला. त्यांचा थीसिस होता प्रोव्हिन्शियल डिसेंट्रलायझेशन ऑफ इम्पेरियल फायनान्स इन ब्रिटिश इंडिया म्हणजेच ब्रिटिश भारतामध्ये शाही कर्जाचे प्रांतीय विकेंद्रीकरण. ठीक आहे. त्यानंतर त्यांना बॅरिस्टर ॲट लॉ हे 1920 मध्ये ग्रे इन यांच्या कोर्टामध्ये लंडन येथे मिळालेलं आहे. 1922 ते 1923 दरम्यान अर्थशास्त्राच्या अभ्यासासाठी द युनिव्हर्सिटी ऑफ बॉन हे कुठं आहे, जर्मनी येथे त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर DSC साठी 1923 मध्ये लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथे प्रबंध सादर केला आणि त्याचं नाव होतं प्रॉब्लेम ऑफ रुपी इट्स ओरिजिन अँड इट्स सल्युशन. त्याला आपण मराठीत असं म्हणू शकतो रुपयाचा प्रश्न, त्याचा उगम व त्याचं समाधान. ठीक आहे. त्यानंतर LLD म्हणजे डॉक्टरेट ॲट लॉ आणि हे होनरीज कौसा म्हणजे काय होते, पदवी परीक्षा न देता एखादी पदवी कोणी बहाल करणं म्हणजे होनरीज कौसा. ठीक आहे. तर हे मिळाली आहे 5/6/1952 मध्ये आणि हे कोणी दिली आहे, तर ती आहे कोलंबिया युनिव्हर्सिटी. आणि हे कशाच्या संबंधात दिली आहे, तर त्यांचं जे योगदान आहे त्यासाठी, सोबतच प्रभावी नेतृत्व आणि भारतीय घटनेच्या लेखनाबद्दल LLD त्यांना कोलंबिया विद्यापीठाद्वारे देण्यात आलेली आहे. त्यानंतर डिलीट जी आहे ही त्याच पद्धतीची पदवी 12/1/1953 रोजी उस्मानिया विद्यापीठ जे हैदराबाद येथे आहे त्यांच्या योगदानाबद्दल, प्रभावी नेतृत्व आणि भारतीय घटनेच्या लेखनाबद्दल त्यांना दिलेली आहे. ठीक आहे. LLD कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि डिलीट ही उस्मानिया युनिव्हर्सिटी. ठीक आहे. आता बघूयात डॉक्टर आंबेडकरांच्या नोकरीच्या जागा. 1917 मध्ये बडोदा येथे सयाजीराव गायकवाड यांच्या दप्तरात त्यांनी मिलिटरी सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर 1918 मुंबई सिडेनहॅम वाणिज्य कॉलेज, ठीक आहे, सिडेनहॅम कॉमर्स कॉलेज जे आहे तिथे ते प्राध्यापक होते. त्यांचा विषय होता पॉलिटिकल इकॉनॉमी म्हणजेच राजकीय अर्थशास्त्र. 1935 मध्ये मुंबई येथे जे गव्हर्नमेंट लॉ कॉलेज आहे येथे ते प्राचार्य म्हणजेच प्रिन्सिपल होते आणि 2 वर्ष त्यांनी हे पद भूषवलेलं आहे. त्यानंतर चेअरमन होते रामजस कॉलेज दिल्ली विद्यापीठ, इथे जे व्यवस्थापकीय मंडळ होतं यांचे ते कोण होते, चेअरमन होते. त्यानंतर बघूयात हिंदू संहिता म्हणजेच हिंदू कोड बिल. 5 फेब्रुवारी 1951 रोजी बाबासाहेबांनी हिंदू संहिता विधेयक लोकसभेत मांडले.
17 सप्टेंबर 1951 रोजी या विधेयकावर लोकसभेत चर्चा झाली. विधेयकाला विरोध कोणी कोणी केला होता, तर तो केला होता श्यामाप्रसाद मुखर्जी, सरदार पटेल, सरदार भूपेंद्र सिंहजी. पंडित नेहरूंनी या विधेयकाला प्रारंभी पाठिंबा दिला, मात्र शेवटी त्यांनी आपला काय केला, निर्णय फिरवला होता. तर यांचं समर्थन कोणी कोणी केलं होतं, तर डॉक्टर आंबेडकर व नरहर विष्णू गाडगीळ जे आहेत हे सार्वजनिक कार्य, वाणिज्य व ऊर्जामंत्री होते त्यावेळी, आणि यांनी राज्यपाल म्हणून पंजाब येथे 1958 ते 1962 पर्यंत आपला कार्यकाळ पूर्ण केला होता. या विधेयकाच्या विरोधामुळं डॉक्टर आंबेडकरांनी 27 सप्टेंबर 1951 रोजी आपल्या पदाचा काय दिला होता, राजीनामा दिला होता. मात्र नंतर 1955 ते 1956 दरम्यान वेगवेगळ्या 4 कायद्यांच्या आधारे तुकड्याच्या माध्यमातून हिंदू कोड विधेयक काय करण्यात आलं, लागू करण्यात आलं. यामध्ये होता हिंदू विवाह कायदा 1955, हिंदू वारसा हक्क अधिनियम 1956, हिंदू अल्पसंख्याक आणि पालकत्व कायदा 1956 आणि हिंदू दत्तक व देखभाल अधिनियम 1956. ठीक आहे, आता डॉक्टर आंबेडकरांनी कुठे कुठे सत्याग्रह केले ते आपण इथे बघूयात. 20 मार्च 1927 महाड येथे जे चौदार तळ आहे इथे त्यांनी सत्याग्रह केला होता. या सत्याग्रहासाठी फतेह खान यांनी जागा दिली होती, ही गोष्ट लक्षात ठेवा, फतेह खान. मुंबई कायदे मंडळात सीताराम बोले यांनी 4 ऑगस्ट 1923 रोजी मुंबई परिक्षेत्रातील सर्व सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांना मुक्त संचार असावा असा ठराव मांडला होता व तो पास झाला. या सत्याग्रहानंतर स्पृश्यांनी या तलावाचे शुद्धीकरण केले आणि हा जो कायदा होता हा रद्द करण्यात आला. ठीक आहे, यामध्ये कोणकोण सहभागी होतं, तर सहभागी होते सुरेंद्र चिटणीस, संभाजी गायकवाड, अनंत चित्रे, रामचंद्र मोरे, गंगाधर पंत सहस्रबुद्धे, बाबूराव जोशी इत्यादी. त्यानंतर 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृतीचे दहन केले. 25 ते 26 डिसेंबर 1927 रोजी महाड येथे सत्याग्रह परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेचे स्वागत अध्यक्ष होते दीपू संभाजी गायकवाड. या ग्रंथामुळे जातीव्यवस्था, अस्पृश्यता तसेच जातीबंधने बळकट झालेली आहे, म्हणून या ग्रंथाचे दहन करण्यात यावे असा प्राथमिक हेतू या सत्याग्रहाचा होता. यात सहभागी होते गणपत महादेव जाधव, बापूसाहेब सहस्रबुद्धे. गणपत महादेव जाधव यांनाच मडकेबुवा म्हणतात आणि हे दोन व्यक्तिमत्व मनुस्मृती दहनामध्ये अग्रेसर होते. 3 मार्च 1930 नाशिक येथे काळाराम मंदिर सत्याग्रह सुरू करण्यात आला होता. या सत्याग्रहाचा कार्यकाळ आहे 3 मार्च 1930 ते 24 मार्च 1934, म्हणजे जवळपास 5 वर्ष हा सत्याग्रह चालला होता. 1935 मंदिर खुले केले, मात्र फक्त ते स्पृश्यांसाठीच उघडण्यात आले होते. या सत्याग्रहामध्ये सहभागी व्यक्तिमत्व होते अमृतराव रणखांबे, भाऊराव गायकवाड, राजभोज, पतित पावनदास, केशव नारायण देवरे, शंकरराव बर्वे, देवराव नाईक, बापूसाहेब राजभोज इत्यादी. त्यानंतर 15 फेब्रुवारी 1928 अंबादेवी मंदिर येथे सत्याग्रह करण्यात आला होता. हे मंदिर अमरावती येथे आहे. या मंदिरात प्रवेश मिळवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आधीच सत्याग्रह सुरू झाला होता. या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश देण्यात यावा यासाठी अस्पृश्यांनी देवस्थान कमिटीकडे 2 वेळा अर्ज केला. सुरुवातीस अर्ज फेटाळण्यात आले, मात्र नंतर देवस्थानचे जे विश्वस्त होते दादासाहेब खापर्डे यांनी अस्पृश्यांसाठी मंदिर खुले करून देण्याचे आश्वासन आंबेडकरांना खोबर्डे यांनी दिले होते. त्यानंतर 13 ऑक्टोबर 1929 रोजी पर्वती मंदिर हे पुणे येथे आहे. एस एम जोशी, गोरे, राकेश खाडिलकर व शिरुभाऊ लिमये यांनी मंदिराच्या ट्रस्टकडे अर्ज केला होता, मात्र मंदिर खाजगी असल्याचे कारण देत हा अर्ज काय करण्यात आला, धुडकवण्यात आला. शेवटी शिवराम जानबाग कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली तसेच नाना राजपूत यांच्या उपाध्यक्षतेखाली काका गाडगे, विनायक भुसकुटे, वाणी साठे, केशवराव जेथे यांनी सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला होता. ठीक आहे, त्यानंतर बघूयात गोलमेज परिषदा. पहिली परिषद झाली होती लंडन येथे 12 नोव्हेंबर 1930 ते 29 जानेवारी 1931 पर्यंत. यामध्ये 81 प्रतिनिधी जे आहेत ते सहभागी झाले होते, मात्र काँग्रेसचा एकही प्रतिनिधी उपस्थित नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिषदेला अस्पृश्यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते आणि ते सरकार नियुक्त प्रतिनिधी होते.
त्यांनी अस्पृश्यांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. दुसरी परिषद झाली होती लंडन येथे 7 सप्टेंबर 1931 ते 1 डिसेंबर 1931 दरम्यान. 5 मार्च 1931 रोजी गांधी इरविन करार, यालाच काय म्हणतात दिल्ली करार. मित्रांनो, MPSC ने हा प्रश्न विचारला होता, दिल्ली करार कधी झाला होता. मात्र प्रत्येकाला गांधी इरविन पॅक्ट माहीत होता, पण दिल्ली करार माहीत नव्हता. तर हे गोष्ट लक्षात ठेवा, गांधी इरविन करारालाच काय म्हणतात दिल्ली करार असं म्हणतात. या कराराअंतर्गत गांधीजी दुसऱ्या परिषदेला उपस्थित होते आणि यांच्यासोबत कोण होतं, तर त्या होत्या सरोजिनी नायडू. मुस्लिम हरिजन, हरिजन म्हणजेच अस्पृश्य, जमीनदार, अँग्लो इंडियन व ख्रिश्चन प्रतिनिधींनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली. मात्र महात्मा गांधींना ही मागणी मान्य झाली नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, या परिषदेचा त्याग केला. त्यानंतर तिसरी परिषद लंडन येथे 17 नोव्हेंबर 1932 ते 24 डिसेंबर 1932 दरम्यान भरली आणि या परिषदेनंतर रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा प्रकाशित केला. तीनही गोलमेज परिषदेमध्ये सहभागी कोण कोण होतं, तर डॉक्टर आंबेडकर हे अस्पृश्यांचे प्रतिनिधी होते, तेज बहादूर सप्रू हे मवाळ प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते, बॅरिस्टर मुकुंद जयकर हे हिंदू प्रतिनिधी म्हणून, NM जोशी हे कामगार प्रतिनिधी म्हणून, आगा खान हे मुस्लिम प्रतिनिधी, कावसजी जहांगीर हे पारशी प्रतिनिधी म्हणून, बेगम जहाआरा शहानवाज या महिला प्रतिनिधी म्हणून उपस्थित होत्या. ठीक आहे, यानंतर बघूयात ब्रिटिश पंतप्रधान रॅम्से मॅकडोनाल्ड यांचा जातीय निवाडा. हा त्यांनी जाहीर केला होता 16 ऑगस्ट 1932 रोजी. यानुसार मुस्लिम, हरिजन, शीख, ख्रिश्चन, युरोपियन व अँग्लो इंडियन या सर्वांना अल्पसंख्याक समजून स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आला होता. याचा निषेध म्हणून 18 ऑगस्ट 1932 रोजी गांधींनी मॅकडोनाल्ड यांना पत्र पाठवलं आणि हरिजनांसाठी ज्या स्वतंत्र मतदारसंघाची तरतूद करण्यात आली होती हा आदेश रद्द करण्याची सूचना केली. जर ही मागणी मान्य झाली नाही तर आमरण उपोषण करेल असंही त्यांनी या पत्रात कळवलं होतं. मात्र रॅम्से मॅकडोनाल्ड यांनी या पत्राची दखल न घेतल्यामुळं 20 सप्टेंबर 1932 पासून पुणे परिसरात जे येरवडा कारागृह आहे येथे त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं. तेव्हा 21 सप्टेंबर 1932 रोजी डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर जयकर, घनश्याम बिर्ला, चुनीलाल मेहता आणि राजगोपालाचारी यांनी महात्मा गांधी यांची भेट घेतली. 23 सप्टेंबर 1932 रोजी एक समझौता झाला व 24 सप्टेंबर 1932 रोजी या समझौत्यावर डॉक्टर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यातर्फे पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली. मित्रांनो लक्षात ठेवा, बऱ्याच पुस्तकांमध्ये महात्मा गांधी यांनी सही केली असं लिहिलेलं आहे, पण ते साफचुकीचं आहे. महात्मा गांधी यांच्यातर्फे पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली होती व या कराराची आठवण म्हणून आपले पेन या दोघांनी काय केले होते, अदलाबदल केले होते. म्हणजेच मदन मोहन मालवीय यांचा पेन कोणी घेतला होता, तर आंबेडकर यांनी, आणि आंबेडकर यांचा पेन कोणाला देण्यात आला होता, तर तो मालवीय यांना देण्यात आला होता. आता यामध्ये कलमे कोणकोणती होती, ती होती डॉक्टर आंबेडकर यांनी स्वतंत्र मतदारसंघाचा त्याग करावा, अस्पृश्यांसाठी प्रांतात 148 जागा राखीव ठेवण्यात आल्या, तर केंद्रात 18% जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या. हरिजन हा हिंदू समाजाचाच एक अविभाज्य घटक आहे हे आंबेडकर यांनी मान्य केले, तर हरिजनांच्या उद्धारासाठी महात्मा गांधी प्रयत्न करतील असे गांधींनी मान्य केले. त्यानुसार 1932 अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण संघ महात्मा गांधी यांनी स्थापन केला व नंतर 1933 याच संघाला हरिजन सेवक संघ असं नाव दिलं. ठीक आहे, महात्मा गांधी यांनीच अस्पृश्यांना हरिजन, हरिजन म्हणजे होती देवाची लेकरे या नावाने संबोधले आहे आणि हाही MPSC ने प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता मित्रांनो या पुणे करारावर कोणी कोणी सह्या केल्या हे बघा, ही त्याची यादी आहे. ठीक आहे, सुरुवातीला 23 जणांनी याच्यावर सह्या केल्या होत्या, यामध्ये महात्मा गांधीचं नाव तुम्हाला कुठेही दिसणार नाही. त्यानंतर 25 तारखेला पुन्हा 19 जणांनी सह्या केलेल्या आहेत. ठीक आहे, आता 148 जागा, या 148 जागांमध्ये सर्वाधिक जागा कोणकोणत्या प्रांतामध्ये होत्या, तर त्या होत्या मद्रास आणि बेंगाल याच्यामध्ये प्रत्येकी 30 जागा, तर सेंट्रल प्रोव्हिनन्स म्हणजेच मध्य प्रांत याच्यामध्ये 20, युनायटेड प्रोव्हिनन्स म्हणजेच संयुक्त प्रांत याच्यामध्ये पण 20, त्यानंतर बिहार व ओरिसा 18,
मुंबई आणि सिंध यामध्ये 15, त्यानंतर पंजाब 8 आणि आसाम येथे 7 जागा देण्यात आल्या होत्या. ठीक आहे, आता बघूया डॉक्टर आंबेडकर यांनी घेतलेल्या सभा व परिषदा. 15 ऑक्टोबर 1933 औरंगाबाद येथे बैठी सभा. प्रथमच औरंगाबादला सदिच्छा भेट आंबेडकरांनी दिली होती, त्यावेळी या सभेचे आयोजन करण्यात आले होते. ही बैठी सभा अस्पृश्यांच्या प्रबोधनासाठी बाबासाहेबांनी घेतलेली मराठवाड्यातील पहिलीच सभा होती. ठीक आहे, या सभेला उपस्थित नेते मंडळी कोणकोणती होती, तर ते होते चोखोबा साठे, दादाराव काळे, मोहनराव जोगदंड, श्यामराव पुंजाजी केदार, पोचन्ना मल्ल्यामती येल्लू, तरुण पणाजी, किराट पुऱ्याचे इंगळे व किले अर्कचे वामनराव कांबळे. त्यानंतर 13 ऑक्टोबर 1935 ही येवला परिषद. मित्रांनो, ही परिषद खूप महत्त्वाची आहे. या परिषदेला उपस्थित नेते मंडळी होती दादासाहेब काळे, बी एस मोरे, चोखोबा साठे, दादासाहेब मोरे, सावळाराम त्रिभुवन, बी सी नवगिरे, पूर्णा येथून माधवराव नेर्लीकर, हैदराबाद संस्थानातून जे एच सुबैया व बी एस व्यंकटराव, तसेच पी आर व्यंकटस्वामी व रामस्वामी अरिग्ये. या परिषदेमध्ये आंबेडकरांनी ऐतिहासिक घोषणा केली होती आणि ती घोषणा होती, मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. आणि याच सभेत धर्मांतराचा ठराव देखील मांडण्यात आला होता. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा जर प्रश्न असा विचारला असेल की सभेत, कोणत्या सभेत धर्मांतराचा ठराव मांडण्यात आला, तर ती होती येवला परिषद. आणि हा ऐतिहासिक निर्णय घेण्याच्या मागे घटनाक्रम काय होता, तर वेरूळ येथील लेणी पाहण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी एक सहल काढली होती. यानुसार 25 डिसेंबरला सर्वजण औरंगाबाद येथे पोहोचले व 26 डिसेंबरला दौलताबाद येथे जो किल्ला आहे या किल्ल्याच्या बाहेर एक हौद होता आणि या हौदातील पाण्याने काही सहकाऱ्यांनी हातपाय व तोंड धुतले आणि त्यामुळे हौद बाटविला असे म्हणत अपमान करण्यात आला. ज्या ठिकाणी गुरे ढोरे पाणी पिऊ शकतात, मात्र अस्पृश्यांना साधा हातपाय तोंड धुतल्यामुळे जर एवढा अपमान सहन करावा लागत असेल, तर ही सहल शेवटपर्यंत आंबेडकरांच्या मनात घर करून राहिली आणि त्यांनी हा ऐतिहासिक निर्णय घेतला होता. ठीक आहे, त्यानंतर मुंबई इलाका महार परिषद 30 मे ते 1 जून 1936 आणि हे नायगाव मुंबई इथे परिषद भरवण्यात आली होती. परिषदेचे अध्यक्ष होते हैदराबाद संस्थानात प्रति आंबेडकर समजले जाणारे बी एस व्यंकटराव. लक्षात ठेवा, प्रति आंबेडकर कोण, तर बी एस व्यंकटराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्यंकटरावांना दक्कनचे आंबेडकर किंवा हैदराबादचे आंबेडकर अशी पदवी दिली होती. या परिषदेतील निर्णय, हिंदू धर्म आम्हाला सन्मानाची व समतेची वागणूक देत नाही, म्हणून दलितांनी हिंदूंचे सण व उत्सव साजरे करू नये, तसेच हिंदूंच्या तीर्थक्षेत्रांना भेटी देऊ नये, असा निर्णय या परिषदेत घेण्यात आला होता. त्यानंतर आहे मकरणपूर परिषद. आणि मकरणपूर हे गाव औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आहे. ही परिषद 30 डिसेंबर 1938 रोजी आयोजित करण्यात आली होती. ही परिषद औरंगाबाद येथे औरंगाबाद जिल्हा दलित परिषद म्हणून आयोजन करण्यात आली होती. मात्र निजाम सरकार जे होतं त्यांनी या परिषदेला परवानगी नाकारली, त्यामुळे ही परिषद कुठे, मकरणपूर येथे आयोजित करण्यात आली होती. या परिषदेचे संयोजक होते भिकाजी काशीराम थोरात व बी एस मोरे, तर स्वागताध्यक्ष होते एस बी जाधव आणि अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या परिषदेतील महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, तर इत्तेहादुल मुसलमीन या संघटनेमार्फत अस्पृश्यांना जबरदस्तीने मुस्लिम धर्माची दीक्षा दिली जाते, हे सर्वांच्या लक्षात आणून देण्यात आले. त्यानंतर बीड जिल्ह्यात बहादूर यार जंग याने अनेक महारांना जबरदस्तीने मुस्लिम बनवले आहे, हेही या परिषदेत सांगण्यात आले. हैदराबाद संस्थानात एकमेव अस्पृश्य मुलगा जे एस सुबैया, जो बी ए झाला होता, त्याला डॉक्टर आंबेडकर यांनी शिफारस करूनही नोकरी मिळू शकली नव्हती, तेही या परिषदेमध्ये सांगण्यात आलं होतं. त्यानंतर याच परिषदेमध्ये भाऊसाहेब शिवराम मोरे यांनी मराठवाड्यात पहिल्यांदा, लक्षात ठेवा, मराठवाड्यात पहिल्यांदा, देशात पहिल्यांदानी जय भीमचा नारा दिला होता. ठीक आहे, त्यानंतर तडवळे ढोकी येथील शैक्षणिक परिषद आणि ही आयोजित करण्यात आली होती 23 फेब्रुवारी 1941 रोजी. अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वागताध्यक्ष होते देवीचंद मारुती कदम,
उपस्थित नेते मंडळी होती देवीदास मारुती कदम, हरिभाऊ तोरणे, काशीनाथ सोनवणे, अर्जुन भालेराव, गोविंद भालेराव, नामदेव भोसले, विठ्ठल बनसोडे, दाजीबा धानोरकर इत्यादी। या सभेमध्ये काही महत्त्वाचे ठराव पास करण्यात आले आणि ते होते, सरकारी जी जमीन आहे वन विभागाची ती जमीन देऊन वतनदार महार मांग लोकांच्या पोटाचा प्रश्न सरकारने मिटवावा, तसेच हैदराबाद संस्थानात प्राथमिक शिक्षणाची सोय त्वरित करण्यात यावी, अस्पृश्य जनतेला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधित्व मिळाले पाहिजे, ठीक आहे। त्यानंतर आहे माणगाव अस्पृश्यता निवारण परिषद। माणगाव कुठे होतं, तर ते होतं संस्थान कागल येथे, जिल्हा कोल्हापूर। आणि ही परिषद कधी आयोजित करण्यात आली आहे, तर ती आली आहे 21 व 22 मार्च 1920 रोजी। प्रमुख पाहुणे होते राजर्षी शाहू महाराज, अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर, उपस्थित नेते मंडळी कोण होती, तर आप्पासाहेब पाटील, दत्तोबा पवार, तुकाराम गणेशाचार्य, गंगाराम कांबळे इत्यादी। आणि याच परिषदेमध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी आंबेडकरांना दलितांचे नेतृत्व करण्यासाठी निमंत्रण दिले होते, ठीक आहे। या परिषदेमध्ये कोणकोणते ठराव झाले, तर बहिष्कृतांना प्राथमिक शिक्षण हे सक्तीचे व मोफत करावे, बहिष्कृत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी, अस्पृश्य व स्पृश्य यांसाठी एकच शाळा असावी, ही गोष्ट लक्षात घ्या, मृत जनावरांचे मांस खाणे हा गुन्हा ठरवण्यात यावा, बहिष्कृत वर्गातील लोकांची नेमणूक तलाठी या पदावर करावी, तसेच महार वतनदारी पद्धतीमध्ये सुधारणा करण्यात याव्यात, ठीक आहे। राजर्षी शाहू महाराजांबद्दल आपण बघत असताना काही यामधल्या गोष्टी आधीच बघितलेल्या आहेत, ज्यांनी समाजसुधारक भाग एक हे लेक्चर बघितलं नसेल ते त्यांनी बघून घ्यावं। अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद नागपूर येथे 30, 31 मे व 1 जून 1920 रोजी आयोजित करण्यात आली होती। या सभेत उपस्थित नेते मंडळी होती गंगाधर चिटणीस, बी के बोस, डॉक्टर परांजपे, वालचंद कोठारी, बाबूराव यादव, गणपत कदम, श्रीपतराव शिंदे, दत्तोपंत वळवी, डॉक्टर आंबेडकर, सीताराम शिवतरकर, कालीचरण गवळी व शिवराम कांबळे इत्यादी। या परिषदेमध्ये कोणकोणत्या मागण्या करण्यात आल्या, तर जिल्हा बोर्ड, नगरपालिका, ग्रामपंचायत, बहिष्कृत वर्गांचे प्रतिनिधी नेमण्यात यावे, सर्वांनाच प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत असावे, मुंबई कायदे मंडळातील शिक्षण मंत्री हा ब्राह्मणेतर असावा, तसेच बहिष्कृत वर्गातील मॅट्रिक नापास उमेदवारास नोकरीस पात्र समजण्यात यावे, ठीक आहे। त्यानंतर आहे मुंबई इलाखा अस्पृश्यता निवारण परिषद, आणि हे पुणे येथे 26 डिसेंबर 1923 रोजी आयोजित करण्यात आली होती। या परिषदेचे अध्यक्ष होते ब्राह्मणेतर पक्षाचे नेते राव बहादूर कूपर। या परिषदेमध्ये 25 ठराव पास करण्यात आले होते, आणि याच परिषदेमध्ये अस्पृश्यांना आदि हिंदू हा शब्द वापरावा अशी सूचना करण्यात आली होती। आदि हिंदूंचे सरकारी नोकरीत 20% प्रमाण होईपर्यंत इतरांची भरती करू नये, ही मागणी या परिषदेमध्ये करण्यात आली होती। त्यानंतर क्रिमिनल ट्राईब ॲक्ट हा आदि हिंदूंना जाचक असल्याने तो रद्द करण्यात यावा, असाही ठराव या परिषदेमध्ये मांडण्यात आला होता। त्यानंतर अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद ही दिल्ली येथे 13 ते 16 फेब्रुवारी 1922 रोजी आयोजित करण्यात आली होती, आणि अध्यक्ष होते राजर्षी शाहू महाराज, आणि आयोजक कोण होतं, तर ते होते गणेश आक्काई गवळी। त्यानंतर बऱ्याच पुस्तकांमध्ये जो एक मिसिंग पार्ट आहे तो आहे मुखड येथील धार्मिक ग्रंथाचे पारायण। तर हे काय आहे ते आपण बघूयात। काय झालं होतं, 1932 मुखेड या गावात, मुखेड हे गाव येवला जिल्ह्यात होतं, आणि श्रावण महिन्यात महारवाड्यात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, आणि या कार्यक्रमामध्ये पांडव प्रताप पारायण करण्यात आले होते। पांडव प्रताप हा हिंदूंचा एक ग्रंथ किंवा पोथी होती जिचं वाचन करण्यात येत होतं। या पारायणानंतर पांडव प्रताप पोथीची मिरवणूक काढण्यात आली, मात्र ही मिरवणूक सार्वजनिक ठिकाणी येताच स्पृश्य लोकांनी ती काय केली, अडवली। वास्तविक पाहता पांडव प्रताप हा ग्रंथ काय सर्व हिंदूंसाठी होता, मात्र अस्पृश्यांना यासाठी काय करण्यात आला, विरोध करण्यात आला, म्हणजेच अस्पृश्यांना हिंदू म्हणून काय करण्यात आला होता, तर नाकारण्यात आलं होतं, ठीक आहे। तर या घटनेला विरोध म्हणून 1933 जागोजागी पांडव प्रताप पोथीचे पारायण करण्यात आले। आता बघूयात डॉक्टर आंबेडकरांची वृत्तपत्रे।
31 जानेवारी 1920 रोजी मूकनायक या पाक्षिकाचा पहिला अंक प्रकाशित झाला होता आणि यासाठी ₹2500 याची मदत कोणी केली होती? तर राजर्षी शाहू महाराज यांनी केली होती. 1923 मध्ये मात्र हे पाक्षिक बंद पडले. याचे सध्या 19 अंक उपलब्ध आहेत आणि यापैकी 12 चे संपादक कोण होते? तर स्वतः आंबेडकर होते. ठीक आहे. त्यानंतर 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत भारत नावाचं वृत्तपत्र आंबेडकरांनी सुरू केलं. या वृत्तपत्राचे 34 अंक निघाले, त्यापैकी 33 मध्ये बाबासाहेबांचे अग्रलेख आहेत. आणि याच वृत्तपत्रातून लोकहितवादींची शतपत्रे पुन्हा प्रकाशित करण्यात आली होती. त्यानंतर 29 जून 1928 रोजी समता हे पाक्षिक काढलं आणि हे समता संघाचं काय होतं? तर मुखपत्र होतं. समता संघाची स्थापना 4 सप्टेंबर 1927 रोजी करण्यात आली होती आणि अध्यक्ष कोण होते? डॉक्टर आंबेडकर. ठीक आहे. त्यानंतर 24 नोव्हेंबर 1930 जनता नावाचं पाक्षिक काढण्यात आलं आणि 31 ऑक्टोंबर 1931 रोजी जनता पाक्षिकांचं रूपांतरण साप्ताहिकामध्ये करण्यात आलं होतं. याचे संपादक कोण होते? तर ते होते देवराम नाईक. 4 फेब्रुवारी 1956 रोजी जनताचे नामकरण प्रबुद्ध भारत असे करण्यात आले आणि या प्रबुद्ध भारत साप्ताहिकाचे संपादक कोण कोण होते? तर देवराम नाईक, भारत कदरेकर, अनंत चित्रे, सहस्रबुद्धे, बी सी कांबळे व यशवंत आंबेडकर. ठीक आहे. डॉक्टर आंबेडकरांची स्वतःची एक प्रिंटिंग प्रेस होती आणि तिचं नाव काय होतं? भारत भूषण प्रिंटिंग प्रेस. आता बघूयात डॉक्टर आंबेडकरांची इतर जे कार्य आहेत ते. 1928 मध्ये आलेल्या सायमन कमिशनला मुंबई येथे निवेदन देऊन अस्पृश्यांसाठी शिक्षण प्रसार करावा, त्यांच्यासाठी शाळा वसतिगृह सुरू करावीत व शिक्षण व नोकरी यावर काही संरक्षण तरतुदी करावी अशी मागणी आंबेडकरांनी कोणाला केली होती? तर सायमन कमिशनला मुंबई येथे केली होती. बाबासाहेबांच्या आवाहनानंतर त्यांचे जे अनुयायी होते त्यांनी काही वसतिगृह स्थापन केली होती. ते होते भाऊराव शिमराव मोरे यांनी औरंगाबाद येथे, रामराव नामदेव पवार यांनी बाचोटा जिल्हा औरंगाबाद येथे. नंतर हे वसतिगृह कंधार येथे स्थलांतरित करण्यात आलं होतं. तसेच बळवंतराव वराळे यांनी धारवाड येथे वसतिगृह स्थापन केली होती. 1937 मध्ये मुंबई येथे खालसा महाविद्यालय हे डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रभावामुळे स्थापन झालेले होते. डॉक्टर आंबेडकर यांनी महाड येथे सुभेदार सवादकर विद्यार्थी आश्रम, तसेच अंबावडे येथे मातोश्री रमाबाई विद्यार्थी आश्रम त्यांनी सुरू केले होते. तसेच पंढरपूर येथील संत गाडगे महाराज मागासवर्गीय वसतिगृह हे सुरू करण्यासाठी डॉक्टर आंबेडकर यांनी देणगी दिली होती. ठीक आहे. मराठवाडा विभागासाठी स्वतंत्र विद्यापीठ असावे असे बाबासाहेबांना वाटत असल्यामुळे त्यांनी औरंगाबाद येथे 23 ऑगस्ट 1958 रोजी जे मराठवाडा विद्यापीठ स्थापन झालं त्यात पुढाकार घेतला होता. या विद्यापीठाला 14 जानेवारी 1994 रोजी डॉक्टर आंबेडकरांचे नाव देण्यात आलेले आहे. त्यानंतर जानेवारी 1952 लोकसभा निवडणुकीत ते काँग्रेसचे उमेदवार नारायण कजरोळकर यांच्याकडून पराभूत झाले होते. जय भीम हा जयघोष प्रथम 1935 मध्ये कामठी येथे बाबू हरदास LN यांनी केला होता, म्हणून त्यांना जयभीमचे जनक म्हणून ओळखले जाते. हा MPSC प्रश्न विचारलेला आहे. मुंबई येथे त्यांनी स्वतःसाठी वाचनालय तयार केलं होतं आणि यामध्ये साधारण 50,000+ पुस्तके होती. त्यांच्या पाळीव कुत्र्याचं नाव होतं टॉबी. सोबतच त्यांनी 1919 मध्ये साऊथ बोरो कमिटी, इलाज काय म्हणतात, फ्रान्सिस कमिटी, कमिटी समोर साक्ष दिली होती. आणि या कमिटी समोर पुन्हा साक्ष देणारे कोण? तर ते आहे वीरा शिंदे, म्हणजेच विठ्ठल रामाजी शिंदे. 1938 मध्ये मुंबई कायदेमंडळात कुटुंब नियोजन विधेयक त्यांनी मांडलं होतं. 1948 मध्ये दार आयोगापुढे त्यांनी साक्ष दिली होती. त्यानंतर अचलपूर येथील दत्त मंदिर, तसेच सोलापूर येथील सिद्धेश्वर मंदिर प्रवेशासाठी त्यांनी प्रयत्न केले होते. त्यांनी जुलै 1951 मध्ये भारतीय बौद्ध जन संघ या संघाची स्थापना केली होती. त्यानंतर मे 1955 मध्ये भारतीय बौद्ध महासंघ या संस्थेची स्थापना केली होती. आता बघूयात डॉक्टर आंबेडकर यांचे संस्थात्मक योगदान. 20 जुलै 1924 रोजी बहिष्कृत हितकारणीची स्थापना केली होती. बहिष्कृतांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी 9 जुलै 1924 रोजी
दामोदर ठाकरसी सभागृह मुंबई येथे एका सभेचे आयोजन करण्यात आले होते आणि या सभेतच हा निर्णय घेण्यात आला होता. बहिष्कृत हितकारणीचे कार्यकारी अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर, सेक्रेटरी व कार्यवाहक होते सीताराम शिवतरकर. बहिष्कृत हितकारणी सभेचे अध्यक्ष होते सर चिमनलाल हरिलाल सेटलवाड. उपाध्यक्ष होते मेयर जे पी निसीम व रुस्तमजी जिनवाला. कोषाध्यक्ष होते निवृत्ती तुळशीदास जाधव हो। तर कार्यवाहक होते सीताराम शिवतरकर. ठीक आहे, या सभेचे उद्दिष्ट काय होते तर बहिष्कृत समाजात शिक्षण प्रसार करणे, यामध्ये वाचनालय उघडणे, शैक्षणिक वर्ग चालवणे, रात्रशाळा चालवणे, स्वाध्याय संघ स्थापणे, तसेच मानवी हक्काचे संरक्षण करणे, यामध्ये बहिष्कृत व्यक्तींना सामाजिक अधिकार मिळवून देणे अभिप्रेत होते. तसेच आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा घडून आणणे, यामध्ये शेती व औद्योगिक प्रशिक्षणासाठी वर्ग चालवणे अभिप्रेत होते. या सभेमार्फत पहिले वसतिगृह सोलापूर येथे 4 जानेवारी 1925 रोजी उघडण्यात आले. त्यानंतर ठाणे, पनवेल व जळगाव येथे वसतिगृह सुरू करण्यात आली होती. सरस्वती विलास हे विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासाठी हस्तलिखित मासिक सुरू केले. तसेच मार्च 1927 महाड येथे जो 14 तळे सत्याग्रह झाला, हा सत्याग्रह देखील बहिष्कृत हितकारणी सभेद्वारे डॉक्टर आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आला होता. ठीक आहे, त्यानंतर 15 ऑगस्ट 1936 डॉक्टर आंबेडकर यांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली. याचे अध्यक्ष व खजिनदार स्वतः आंबेडकर होते. या पक्षाचे मुखपत्र म्हणून जनता हे पाक्षिक सुरू करण्यात आले होते. 1937 मुंबई प्रांताच्या निवडणुका या पक्षाने लढवल्या. वर्राड व मध्य प्रांतात 15 पैकी ज्या जागा अस्पृश्यांसाठी राखीव होत्या त्यामध्ये 5, तर मुंबई प्रांतामध्ये 15 पैकी 12 जागा या स्वतंत्र मजूर पक्षाने जिंकल्या होत्या. ठीक आहे, आणि मुंबई प्रांतातील ज्या 12 जागा जिंकल्या यामध्ये 4 जागा या स्पृश्य उमेदवारांनी जिंकून दिलेल्या होत्या. ठीक आहे, भायखळा परळ येथून डॉक्टर आंबेडकर स्वतः विजयी झाले होते. 1937 ते 1939 या दरम्यान स्वतंत्र मजूर पक्षाच्या आमदारांनी मुंबई कायदेमंडळात काम केले आहे. वराड व मध्य प्रांतात बीडी कामगार समस्या, तसेच बाबासाहेबांनी 17 सप्टेंबर 1937 रोजी खोती पद्धत व महार पद्धत, खोत म्हणजे कोण तर कोकणचे जे जमीनदार होते त्यांना खोत म्हणायचे, या प्रथा नष्ट करण्यासंबंधीचे विधेयक मुंबई कायदेमंडळात मांडले होते. आणि हे विधेयक 1958 जे द्विभाषिक मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण यांनी एक कायदा करून महार वतनाचा शेवट केला होता. 1942 हा पक्ष विसर्जित करून नागपूर येथे अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली. 1937 बाळासाहेब गंगाधर खेर हे बॉम्बे प्रांताचे पहिले मुख्यमंत्री होते आणि या निवडणुका भारत सरकार कायदा 1935 अंतर्गत घेण्यात आल्या होत्या. आणि या सरकारात विरोधी पक्षनेते म्हणून डॉक्टर आंबेडकर यांची निवड झाली होती. त्यानंतर 1942 नागपूर येथे ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली. 18 व 19 जुलै 1942 रोजी ऑल इंडिया डिप्रेस क्लासेस पॉलिटिकल कॉन्फरन्स या परिषदेचे मद्रासचे आमदार राव बहादूर शिवराज यांच्या अध्यक्षतेखाली आयोजन करण्यात आले होते. आणि याच परिषदेमध्ये अखिल भारतीय शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना करण्यात आली. या फेडरेशनची 21 कलमी, लक्षात घ्या सर्वात आधी 21 कलमी घटना ही डॉक्टर आंबेडकरांनी तयार केली, नंतर जानेवारी 1955 ही घटना वाढवण्यात आली होती. ठीक आहे, या फेडरेशनचे अध्यक्ष होते एन शिवराज, तर सरचिटणीस होते राजपूत. ठीक आहे, 1956 बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची स्थापना केली. त्यानंतर 8 जुलै 1945 रोजी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आली. या अंतर्गत 20 जून 1946 रोजी सिद्धार्थ कॉलेज ऑफ कॉमर्स वडाळा मुंबई येथे सुरू करण्यात आलं. हैदराबाद राज्याचे शेवटचे जे निजाम होते मीर उस्मान अली खान बहादूर यांनी यासाठी 5 लाखांची देणगी दिली होती. 19 जून 1950 रोजी मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद येथे सुरू करण्यात आलं. याचं आधीचं नाव होतं पीपल एज्युकेशन सोसायटी कॉलेज. ठीक आहे, आणि याचं नामांतरण कधी झालं तर ऑक्टोबर 1955. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक व प्रथम अध्यक्ष होते डॉक्टर आंबेडकर. सदस्य मुंबई इलाख्यातून होते सीताराम पंत बोले, दोंदे, जोशी, पटेल, बॅरिस्टर समर्थ,
हैदराबाद संस्थानातील सदस्य होते जे एच सुबैया आर आर भोळे, मद्रास संस्थानाचे सदस्य होते एन शिवराज व सेंट्रल व वराड प्रांताचे सदस्य होते जी टी मेश्राम. पीपल्स एज्युकेशन सोसायटीतर्फे 20 होतकरू दलित विद्यार्थ्यांना ब्रिटन व अमेरिकेत उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दरवर्षी दिली जात होती. ठीक आहे, आता बघूया डॉक्टर आंबेडकर यांचे लेखन आत्मचरित्रात्मक जीवन प्रवास. मात्र हा फक्त 20 पानांचा आहे. ठीक आहे, आणि याचं त्यांनी नाव ठेवलं होतं वेटिंग फॉर विजा. ठीक आहे, त्यानंतर कास्ट इन इंडिया दे आर मेकॅनिझम जेनेसिस अँड डेव्हलपमेंट 1916, भारतातील जाती त्यांचे तंत्र उत्पत्ती आणि विकास, मूकनायक 1920, रुपयाची समस्या त्याचे मूळ व समाधान 1923, आणि याचाच भाग दोन हिस्ट्री ऑफ बँकिंग अँड करन्सी 1947 प्रकाशित करण्यात आला होता. त्यानंतर बहिष्कृत भारत 1927, जनता 1930, द अनहिलेशन ऑफ कास्ट म्हणजे जातीचे उच्चाटन याचं प्रकाशन झालं होतं 1936. त्यानंतर फेडरेशन वर्सेस फ्रीडम 1939, थॉट ऑन पाकिस्तान 1940, त्यानंतर रानडे गांधी आणि जिना, श्रीमान गांधी आणि अस्पृश्यता मुक्ती 1943, काँग्रेस आणि गांधी यांनी अस्पृश्यांसाठी काय केले 1945, पाकिस्तान और पार्टीशन ऑफ इंडिया 1945, स्टेट अँड मायनॉरिटी 1947, हु वेअर द शूद्रास 1948, महाराष्ट्र ॲज लिंग्विस्टिक प्रोव्हिनन्स 1948, द अनटचेबल 1948, बुद्ध की मार्स हा 1956, तर बुद्धा अँड हिज धम्म 1957 त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रकाशित झाला आहे. त्यानंतर रिडल इन हिंदुइझम 2008, हिंदू धर्मातील आव्हाने असं मराठी त्याचा अर्थ होतो. मनू अँड द शूद्रास 2015, हे तीनही ग्रंथ त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर प्रकाशित झालेले आहे. त्यानंतर बघूयात बौद्ध धर्माचा स्वीकार. 13 ऑक्टोबर 1935 येवला परिषदेतून मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा केली. आणि ठीक 21 वर्षानंतर 14 ऑक्टोबर 1956 नागपूर येथे पत्नी डॉक्टर सविता व जवळपास 6 लाख अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. दीक्षा देणारे जे भिक्खूगण होते यामध्ये कोणकोण होतं, तर ते होतं पूज्य चंद्रमणी संघनायक, सदातीस महाथेरो संघरत्न महाथेरो, पजातीस महाथेरो, भिक्षू प्रज्ञानंद, भिक्षू परमशांती व भिक्षू सुमेध यांचा समावेश होता. आता डॉक्टर आंबेडकरांबद्दल विचारकांची काय मत आहेत ती बघूयात. तर पंडित नेहरू म्हणतात डॉक्टर आंबेडकर हे हिंदू समाजातील सहनशील प्रवृत्तीच्या विरोधातील बंडखोराचे कोण आहे, तर ते प्रतीक आहे. आचार्य अत्रे म्हणतात महाराष्ट्राचे तेजस्वी ज्ञानयोगी. डॉक्टर बेवरेल निफोल्स यांनी काय म्हटलं आहे, तर आंबेडकरांच्या तोंडातून बाहेर पडणारे शब्द म्हणजे पिस्तुलातील उडणारे बार होय, आणि हा एमपीएससीने प्रश्न विचारलेला आहे. सयाजीराव गायकवाड काय म्हणतात, तर दरिद्रांचा मुक्तीदाता. त्यानंतर माणगाव येथील परिषदेमध्ये राजर्षी शाहू महाराज यांनी आंबेडकरांची ओळख कशी करून दिली होती, तर आंबेडकरांमध्ये तुम्हाला तुमचा उद्धारकर्ता लाभला आहे, तो तुमच्या बेड्यात तोडून टाकेल याची मला खात्री आहे. आता डॉक्टर आंबेडकरांची काही वचनं आपण बघूयात. ते म्हणतात बंदिस्त वर्ग म्हणजे जात होय, भिक्षेने गुलामगिरी मिळते, स्वातंत्र्य नाही. देशाच्या स्वातंत्र्यासाठी रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत लढले पाहिजे. जर माझ्या मनात द्वेष व सूडबुद्धी असती तर 5 वर्षात मी या देशाचं काय केलं असतं, वाटोळं केलं असतं. मी ज्या समाजात जन्माला आलो त्या समाजाची गुलामगिरी नष्ट करण्यात मी अपयशी ठरलो तर स्वतःलाच गोळी घालीन. रिलिजन इज मीन्ट फॉर मॅन बट मॅन इज नॉट मीन्ट फॉर रिलिजन. याचा अर्थ होतो धर्म हा माणसासाठी बनला आहे, पण माणूस हा धर्मासाठी बनला आहे का, तर नाही. गुलामाला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे तो आपाप बंड करून उठेल. राजकीय सत्ता ही सामाजिक प्रगतीची काय आहे, तर गुरुकिल्ली आहे. मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग आहे. 370 हे कलम भारतीय संघराज्याला सुरुंग लावणारे काय आहे, तर ते एक अस्त्र आहे. मित्रांनो 370 हे कलम गोपालस्वामी अय्यंगार यांनी तयार केलं आहे. गोपालस्वामी अय्यंगार हे जम्मू काश्मीरचे जे राजे होते महाराजा हरिसिंग याचे माजी दिवाण होते.
तसेच गोपालस्वामी अयंगार हे भारतातील पहिले केंद्रीय मंत्रिमंडळात पोर्टफोलिओ न मिळालेले म्हणजे कोणत्याही विशिष्ट खात्याचा पदभार किंवा जबाबदारी न मिळालेले मंत्री आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघूयात केंद्र सरकारतर्फे डॉक्टर आंबेडकरांच्या संबंधित ज्या जागा आहेत, 5 जागा त्यांचा पंचतीर्थ म्हणून विकास करत आहे, तर त्या कोणकोणत्या आहेत? तर महू जेथे डॉक्टर आंबेडकर यांचा जन्म झाला, त्यानंतर नागपूर येथील दीक्षाभूमी जिथे 14 ऑक्टोबर 1956 रोजी बौद्ध धर्माचा स्वीकार आंबेडकरांनी केला होता, त्यानंतर इंदू मिल मुंबई येथील जागा इथे त्यांचं भव्य स्मारक, याचं भूमिपूजन 15 ऑक्टोबर 2015 रोजी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे, त्यानंतर लंडन येथील स्मारक 1921 व 1922 दरम्यान डॉक्टर आंबेडकरांनी तिथे शिक्षण घेतलेलं आहे आणि याचंही उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 14 नोव्हेंबर 2015 रोजी केलेलं आहे आणि हे कुठं आहे? नंबर 10 किंग हेनरी रोड लंडन येथे. त्यानंतर दिल्ली येथील स्मारक 26 अलीपूर रोड जिथे डॉक्टर आंबेडकरांनी अखेरचा श्वास घेतला, याचं उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 13 एप्रिल 2018 केलं आहे आणि याचं भूमिपूजन 21 मार्च 2016 प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीच केलं होतं. ठीक आहे, आणि याला काय म्हणतात? तर महापरिनिर्वाण भूमी. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण भाग 3 इथे कंप्लीट करतोय. आशा करतो की तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका, सोबतच वर जो ॲरो आहे यावर क्लिक करून जितका जास्त हा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा शेअर करून मला सहकार्य करा आणि तुमच्या काही समस्या काही सूचना असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये त्या कमेंट करा. मी शक्य होईल तेवढ्या लवकर तुमच्या सूचनांना प्रतिसाद देत असतो. ठीक आहे.